नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओ लेक्चरमध्ये. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण CETचे 2026चे सर्व रोटेशनल डायनामिक्सचे सर्व PYQs करणार आहेत रे. ओके, 2026 सर्व PYQs करणार आहे. ठीक आहे, तर चला स्टार्ट करूयात. फर्स्ट क्वेश्चन. अ सॉलिड स्पियर ऑफ मास 5 kg and disk of mass 4 kg have the same radius. The ratio of moment of inertia of sphere about its tangent to the moment of inertia of a disk about a tangent in its plane will be x is to y. The value of x and y respectively are. ओके, तर इथे बघा एक सॉलिड स्पियर दिला आहे आपल्याला, ज्याचा मास आहे रे 5 kg, राईट. याची रेडियस आपण काहीतरी r कन्सिडर करू इथे. ओके, दिस इज सॉलिड स्पियर. So moment of inertia of sphere about its tangent to the moment of the ratio of moment of inertia of sphere about its tangent. ठीक आहे, तर इथे जर मी एक tangent ड्रॉ केली बघा, this is the tangent for this sphere, right. तर याचा जो moment of inertia येणार, let's say this is something I1. So if axis is passing through the center फॉर दिस स्पियर, याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला माहिती आहे, दॅट इज 2/5 mr², राईट. तर I1 आपण फाइंड आउट करू शकतो बाय युझिंग द पॅरलल ॲक्सिस थेरम. ठीक आहे, सो I1 विच इज इक्वल्स टू वॉट रे, इट इज ICM प्लस MD² असते पॅरलल ॲक्सिस थेरम आपला. सो ICM इज वॉट, दिस ॲक्सिस इज पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास, सो दिस इज 2/5 mr² प्लस MD² म्हणजे काय रे, हे डिस्टन्स किती आहे r, सो दिस इज mr², सो दिस विल बिकम 7/5 mr². ठीक आहे, हे झालं मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दी सॉलिड स्पियर. ठीक आहे, त्यानंतर काय म्हटलं आहे, ऑफ द डिस्क अबाउट टँजंट इन इट्स प्लेन. ठीक आहे, सो इफ आय एम कन्सिडरिंग दिस इज डिस्क. ओके, कन्सिडर करा हे डिस्क आहे, तर टँजंट इन इट्स प्लेन म्हणजे दिस इज दी लाईन, right. So we know the moment of inertia of disk if it is passing through the center, and along the diameter, बरोबर. along the diameter जर मी हे ॲक्सिस कन्सिडर केली रे, तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असते, इट इज mr²/4. ठीक आहे, आणि हे डिस्टन्स आपला r आहे, आपल्याला ह्या ॲक्सिसच्या अबाउट फाइंड आउट करायचं आहे. लेट्स से दिस इज I2. इथे सुद्धा आपण पॅरलल ॲक्सिस थेरम लावू शकतो. सो दिस I2 विल बिकम व्हॉट, इट इज mr²/4 प्लस mr². ठीक आहे, सो दिस विल बिकम 5 mr²/4. ओके, सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ I1 अँड I2. आता ह्या दोघांचा रेशो आपल्याला गिवन आहे, I1 अपॉन I2 विच इज x अपॉन y, हा रेशो गिवन आहे. सो I1 इज वॉट रे, इट इज 7/5 अँड मास ऑफ दिस सॉलिड स्पियर इज 5, तर इथे मी 5 लिहिणार इंटू r². r तर सेमच आहे दोघांचा पण रेडियस, अँड दिस इज 5/4, याचा मास किती आहे 4 इंटू r². सो दिस r² कॅन्सल, 5 5 4 4 कॅन्सल, सो 7/5 इज द करेक्ट आन्सर. ठीक आहे, सो 7/5 ऑप्शन C is correct here, guys. The question is, a solid sphere rolls down from top of an inclined plane. On reaching the bottom of plane, its velocity is v1. When the same sphere slide down from top of the same plane of same height, its velocity on reaching the bottom is v2. The ratio v1/v2 is. Okay, तर एक जो स्पियर आहे तो रोल डाऊन करत खाली येते रे. हा स्पियर कन्सिडर करा, रोल डाऊन करत खाली येते, म्हणजे याच्याकडे कायनेटिक एनर्जी ड्यू टू रोटेशनल आणि ड्यू टू ट्रान्सलेशनल असेल. ठीक आहे, सो लेट से हा जो स्पियर आहे तो h हाईटला असेल. सो इनिशियली त्याच्याकडे कुठली एनर्जी असणार रे, पोटेन्शियल एनर्जी, ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी, दॅट इज mgh. आणि जेव्हा हा स्पियर इथे खाली येणार तर याच्याकडे वेलॉसिटी v1 आहे. सो दिस पोटेन्शियल एनर्जी गेट कन्वर्टेड इंटू कायनेटिक एनर्जी, आणि कायनेटिक एनर्जी ह्या केसमध्ये काय येणार, रोटेशनल प्लस ट्रान्सलेशनल. ठीक आहे, सो दिस इज हाफ mv², दिस इज ड्यू टू ट्रान्सलेशनल, आणि रोटेशनलमुळे हाफ I⍵². ठीक आहे, सो दिस इज हाफ mv² प्लस हाफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड स्पियर इज 2/5 mr², आणि दिस ω². ओके, v इक्वल्स टू काय असते r⍵, सो ω इज इक्वल्स टू v/r, तर इथे येणार v²/r², तर r² कॅन्सल रे. सो दिस इज हाफ
m v square plus this will get cancel, this is 1 by 5 mv square. ठीक है, so this will become 7 mv square by 10 which is equals to mgh. आपल्याला वेलॉसिटीचा रेशो विचारलाय बघा, इथे m तर कॅन्सल आउट होऊन जाईल रे, आणि हे जे वेलॉसिटी आहे ते v1 म्हटलंय, तर इथे v1 घेऊ. ठीक आहे, सो दिस v1 स्क्वेअर विच इज इक्वल्स टू 10/7 इंटू gh. ठीक आहे, त्यानंतर सेकंड केसमध्ये काय म्हटलं आहे की सेकंड केसमध्ये इट इज तो जो स्पियर आहे तो खाली येत आहे स्लाइड डाऊन होऊन. ठीक आहे, म्हणजे स्लाइड होत आहे म्हणजे काय, याच्याकडे फक्त आता कायनेटिक एनर्जी ड्यू टू ट्रान्सलेशनल मोशन असणार. सो दिस mgh विच इज इक्वल्स टू हाफ m v2 स्क्वेअर. ठीक आहे, सो m विल गेट कॅन्सल, सो v2 स्क्वेअर विल बी इक्वल्स टू वॉट 2gh. आता या दोघांचा जर रेशो घेतला आपण v1 अपॉन v2. ठीक आहे, सो दिस इज 10/7 इंटू gh डिवायडेड बाय this is 2gh, gh cancel, and this is 2 5s are, so this is what 5/7. therefore v1 upon v2 ची व्हॅल्यू किती येणार, अंडर रूट ऑफ 5/7. ठीक आहे, सो अंडर रूट ऑफ 5/7 म्हणजे ऑप्शन डी इज करेक्ट हियर गाइज. नेक्स्ट क्वेश्चन, two identical ring A and B of same mass and radius are revolving ring A around its own diameter and ring B about tangential axis in its own plane. Both the rings A and B have same rotational kinetic energy. The ratio of angular velocity of ring B to that of A is. ठीक आहे, तर इथे बघा दोन रिंग्स आहे रे. ठीक आहे, हे रिंग ए कन्सिडर करू, हे जे रोटेट होत आहे अबाउट इट्स डायमीटर. ठीक आहे, आणि जे दुसरी रिंग आहे, लेट्स से दिस इज रिंग बी, रिंग बी इज अबाउट टँजेन्शियल ॲक्सिस इन इट्स ओन प्लेन. ते हे ॲक्सिस आहे त्याची, दिस इज द ॲक्सिस ऑफ रोटेशन. ठीक आहे, सो फॉर द रिंग मोमेंट ऑफ इनर्शिया काय असते, इफ ॲक्सिस इज पासिंग अबाउट द डायमीटर इट इज mr² ठीक आहे, तर अबाउट डायमीटर माहिती आहे, तर आपण टँजेन्शियल ॲक्सिसवरनं फाइंड आउट करू शकतो पॅरलल ॲक्सिस थेरम लावून. सो दिस आय विल बी इक्वल्स टू दिस इज mr²/2, याच्यासाठी mr²/2 प्लस हे डिस्टन्स किती आहे r, दॅट इज mr². ठीक आहे, सो दिस इज वॉट रे 3mr²/2. हे तर झालं मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग ए अँड दिस इज फॉर बी. ठीक आहे, आता काय म्हटलं आहे, बोथ द रिंग ए अँड बी हॅव सेम रोटेशनल कायनेटिक एनर्जी. दोघांकडे रोटेशनल कायनेटिक एनर्जी सेम आहे रे. ओके, म्हणजे रोटेशनल कायनेटिक एनर्जी काय असते, हाफ I ω². ठीक आहे, सो ए हे झाली कायनेटिक एनर्जी ए रिंगची, दुसऱ्या रिंगची कायनेटिक एनर्जी हाफ IB इंटू ω/b होल स्क्वेअर, आणि आपल्याला अँग्युलर वेलॉसिटीचा रेशो विचारला आहे. ठीक आहे, सो दिस हाफ IA ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केली आहे, दिस इज mr²/2 इंटू ω/a स्क्वेअर विच इज इक्वल्स टू हाफ IB ची व्हॅल्यू पण फाइंड आउट केली आहे, दॅट इज 3/2 mr² इंटू ω/b स्क्वेअर, दिस 1/2 कॅन्सल, दिस mr² पण कॅन्सल रे, 2 पण कॅन्सल, म्हणजे ω/a स्क्वेअर विच इज इक्वल्स टू 3 टाइम्स ω/b स्क्वेअर. सो रेशो आपल्याला विचारलं आहे बघा, रिंग बी टू दॅट ऑफ ए, सो ω/b डिवायडेड बाय ω/a विच इज इक्वल्स टू वॉट रे 1/√3. ओके, सो ऑप्शन बी इज करेक्ट हियर गाइस. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, a body is rotating about its own axis, its rotational kinetic energy is x and its angular momentum is y, hence its moment of inertia about its axis is. ठीक आहे, तर इथे रोटेशनल कायनेटिक एनर्जी आपल्याला गिवन आहे. कायनेटिक एनर्जी, रोटेशनल कायनेटिक एनर्जी किती आहे, x आहे, आणि इट्स अँग्युलर मोमेंटम दॅट इज L इज इक्वल्स टू वॉट रे y. सो कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय असते, रोटेशनल कायनेटिक एनर्जी इट इज हाफ I ω². ठीक आहे, तर याला जर आपण मल्टिप्लाय डिवाइड बाय I जर केलं रे, ओके, सो दिस विल बिकम हाफ I² ω² बाय I, आणि अँग्युलर मोमेंटम काय असते I ω, राईट. सो देअरफॉर दिस इज हाफ L² अपॉन
I which is equals to what, kinetic energy. आता कायनेटिक एनर्जी इथे एक्स म्हटलंय तर एक्स पुट करू अँड दिस इज हाफ, आणि इथे अँग्युलर मोमेंटम वाय दिलाय तर वाय स्क्वेअर येणार डिवायडेड बाय आय. सो देअर फोर दिस आय विल बिकम व्हॉट, it is y square upon 2x. Okay, so this is the correct answer. So option D is correct here, guys. Next question. A force 3 I cap plus 2 j cap minus k cap act on a particle with position vector I cap plus j cap minus k cap. The magnitude of torque is given by. Okay, तर टॉर्कचा फॉर्म्युला काय असतो रे, इट इज आर क्रॉस एफ, राईट. सो याला आपण कसं काढू शकतो बघा, इट इज आय कॅप जे कॅप के कॅप. आर वेक्टर म्हणजे पोझिशन वेक्टर काय, आय कॅप प्लस जे कॅप मायनस के कॅप, तर त्याचे कोएफिशियंट इथे लिहावं लागेल 1 1 -1. त्याच्यानंतर फोर्स वेक्टर इट इज 3 2 -1. ठीक आहे, आता याला सॉल्व करू रे. सो दिस इज आय कॅप, दिस इज 1 × -1 आणि हे +2. ओके, मायनस जे कॅप इथे काय येणार -1 +3 आणि प्लस के कॅप इथे काय येणार, दिस इज 2 -3. ओके, सो दिस इज आय कॅप आणि हे काय बनेल -2 जे कॅप अँड दिस इज प्लस के कॅप. ठीक आहे, तर हा झाला आपला टॉर्क वेक्टर, राईट. बट आपल्याला मॅग्निट्यूड पाहिजे, सो मॅग्निट्यूड विल बिकम व्हॉट रे, √1 स्क्वेअर प्लस -2 चा स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर. Okay, so this is what, right, √6 Newton meter is the answer. So this is the torque. So option C is correct here, guys. Next question. The radius of gyration of a solid sphere of radius r and mass m about the diameter is kd, and that about the tangent of a solid sphere is kt. The ratio of kd to kt is, ठीक आहे. तर इथे बघा सॉलिड स्पियर दिलाय, राईट. याची रेडियस किती आहे रे, आर, आणि मास किती आहे एम. सो अबाउट द डायमीटर रेडियस ऑफ गायरेशन दिला आहे के डी. ओके, अँड अबाउट द टँजंट रेडियस ऑफ गायरेशन दिला आहे के टी. आता रेडियस ऑफ गायरेशनचा फॉर्म्युला काय असतं रे, के इज इक्वल्स टू √I/m. ठीक आहे, सो आपल्याला रेशो फाइंड आउट करायचा आहे. सो दिस के डी अपॉन kt which is equals to √ moment of inertia about diameter येणार डिवाइड बाय m डिवाइड बाय √ moment of inertia about tangent डिवाइड बाय m. ठीक आहे, सो अबाउट डायमीटर तर माहिती आहे, दॅट इज 2/5 mr². ठीक आहे, सॉलिड स्पिअरसाठी. आणि याच्यासाठी जर काढायचं असेल रे अबाउट टँजंट, तर इथे पॅरलल ॲक्सिस थेरम लावावं लागेल. हे डिस्टन्स आपलं आर आहे. ठीक आहे, सो अबाउट टँजंट मोमेंट ऑफ इनर्शिया काय आहे ना, 2/5 mr² प्लस mr², राईट. सो दिस विल बिकम 7/5 mr². ओके, सो हे व्हॅल्यूज इथे सबस्टिट्यूट करू. सो दिस इज √2/5 mr² बाय m, तर इथे mm कॅन्सल, दिस होल डिवायडेड बाय √7/5 mr² बाय m, mm कॅन्सल. ठीक आहे, सो दिस विल बिकम व्हॉट रे, √ इथे r² पण कॅन्सल होऊन जाईल. दिस इज 2/5 × 5/7. सो दिस इज 2/7, √2/7 येतं इथे. √2/7 म्हणजे 2/7 raised to power 1/2. Okay, so option C is correct here, guys. Next question. Given identical ring are arranged in a hexagonal plane pattern so as to touch each neighboring ring as shown in the figure. Each ring has mass m and radius r. The moment of inertia of the system of 7 ring about the axis passing through its center of the central ring and normal to the plane of all the ring is. ठीक आहे, तर हे ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे बघा, परपेंडिक्युलर आहे. ओके, विच इज पासिंग थ्रू दिस पॉईंट. सो आता बघा, हा जर आपण इथे काय गिवन आहे आपल्याला, रिंग गिवन आहे. ठीक आहे, सो रिंग जर असेल अबाउट धिस ॲक्सिस, या ॲक्सिसच्या अबाउट रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतं रे, इट इज mr². ठीक आहे, बट आपल्याला ह्या ॲक्सिसच्या अबाउट काढायचं आहे, तर हे डिस्टन्स घ्यावं लागेल. हे डिस्टन्स किती बनेल, 2r बनेल. सो ह्या ॲक्सिसच्या अबाउट जर काढायचं असेल तर पॅरलल ॲक्सिस थेरम लावावं लागणार आहे, दॅट इज mr² प्लस m × 2r² म्हणजे 4r², राईट. सो दिस विल बिकम 5 mr². ठीक आहे,
हे तर झालं मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर वन रिंग. अशा किती आहे, 1 2 3 4 5 6. ठीक आहे. ह्या 6चा काय येणार, दिस इज 6 इंटू 5 mr². ठीक आहे. सो दिस विल बिकम 30 mr². ठीक आहे. हे झालं 6 रिंगचं. आता हा पण एक रिंग आहे. ठीक आहे. हे पण एक रिंग आहे. तर याचं मोमेंट ऑफ इनर्शिया काय येणार आहे, हे येणार अबाउट दिस ॲक्सिस इट इज mr². ठीक आहे. तर टोटल किती, it is 31 mr² is the correct answer, right? Okay, so option A is correct here, guys. Next question. A Kathak dancer is standing on horizontal surface with a folded hand. ठीक है. Okay, so consider this is Kathak dancer. Okay, the hand is folded, and in the beginning dancer is rotating about its central axis and its kinetic energy is k. ठीक है, kinetic energy k. At that time the Kathak dancer now stretched its arm. See, now it will become something like this. Stretch his arm so that the moment of inertia of the dancer become 3 times. इथे जर moment of inertia I असेल रे, तर इथे moment of inertia किती झाला, 3 times. Okay, and the angular velocity becomes 1/3. Okay, so omega dash will become omega by 3. इथे जर omega असेल, so it will become omega by 3. The kinetic energy of the dancer now is, आता त्याची kinetic energy किती असेल हे फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे. सो कायनेटिक एनर्जी काय असते, इट इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे. सो इथे सेकंड केसमध्ये जर मला कायनेटिक एनर्जी फाइंड आउट करायची आहे, विच इज हाफ आयची व्हॅल्यू किती आहे, 3 टाइम्स आय. ओके, ओमेगा डॅशचा स्क्वेअर येणार, सो इट इज ओमेगा स्क्वेअर बाय 9. बरोबर. सो दिस विल बिकम 3 जा. सो दिस इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर बाय 3. हाफ आय ओमेगा स्क्वेअर इज द इनिशियल कायनेटिक एनर्जी and divide by 3. This is the kinetic energy of the dancer with stretch arms. Okay, so k by 3 is the correct answer. Option B is correct here, guys. The question is, a solid sphere rolls without slipping on an inclined plane at an angle theta. The ratio of total kinetic energy to its rotational kinetic energy is. ठीक है. So let's say this is the solid sphere which is rolling down. Total kinetic energy काय येणार रे, इट इज कायनेटिक एनर्जी ड्यू टू रोटेशनल मोशन प्लस ट्रान्सलेशनल मोशन, म्हणजे हाफ आय ओमेगा स्क्वेअर प्लस हाफ एम व्ही स्क्वेअर. ठीक आहे. सो दिस आय विल बिकम व्हॉट, इट इज 2/5 mr². राईट. सो देअर फॉर दिस टोटल कायनेटिक एनर्जी विल बिकम, दिस इज हाफ इंटू 2/5 mr² ओमेगा स्क्वेअर. ओके, आणि प्लस हाफ एम व्ही स्क्वेअर. व्हीला आपण लिहू शकतो, इट इज व्ही इक्वल्स टू आर ओमेगा. राईट. सो दिस इज आर स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर. तर इथनं जर आपण हे किती बनेल रे आता, दिस विल बिकम 7/5 इंटू हाफ एम आर स्क्वेअर ओमेगा. राईट. आणि कायनेटिक एनर्जी कशाचा रेशो म्हटलं आहे, रोटेशनल कायनेटिक एनर्जी. रोटेशनल कायनेटिक एनर्जी फक्त काय असणार, इट इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर. आय म्हणजे 2/5 mr² इंटू ओमेगा स्क्वेअर. ओके, सो दिस विल बिकम एम आर स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर बाय 5. सो दिस फर्स्ट इक्वेशन सेकंड इक्वेशन दोघांना पण डिवाइड करणार. दिस इज टोटल कायनेटिक एनर्जी and this is kinetic energy due to rotational. Okay, so this is 7/5 into 1/2 mr square omega square whole divided by mr square omega square divided by 5. So 5 cancel, this and this will get cancelled, so we are getting 7/2. Okay, so 7/2 is the correct answer. Option B is correct here, guys. Next question. Next question is, the angular momentum of rotating body is L. When the frequency of rotating body is triple and its kinetic energy is made 1/3, the new angular momentum becomes. Okay, तर angular momentum काय असतं रे, I ओमेगा. ठीक आहे. नाव इथे काय म्हटलं आहे, कायनेटिक एनर्जी. ठीक आहे. सो कायनेटिक एनर्जीचं रिलेशन काय असतं, इट इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर
याला आपण हाफ दिस इज आय ओमेगा इंटू ओमेगा असं लिहू शकतो, आणि आय ओमेगा इज व्हॉट रे, एल. सो दिस इज हाफ एल ओमेगा असं सुद्धा लिहू शकतो इथे. सो देअरफॉर दिस अँग्युलर मोमेंटम विल बिकम व्हॉट, 2 टाइम्स कायनेटिक एनर्जी बाय ओमेगा. ठीक आहे. तर आता इथे बघा, दिस इज 2 टाइम्स कायनेटिक एनर्जी बाय ओमेगा. आता इथे फ्रिक्वेन्सी दिलं आहे म्हणजे एफ दिलं आहे आपल्याला. सो ओमेगाला आपण 2 पाय एफ लिहू शकतो. सो दिस विल बिकम कायनेटिक एनर्जी डिवायडेड बाय पाय इंटू एफ. ठीक आहे. आता काय म्हटलं आहे, now its kinetic energy is made 1/3. Okay, so this kinetic energy by 3 divided by, आणि फ्रिक्वेन्सी ट्रिपल केली आहे म्हणजे पाय इंटू 3f. ओके, सो दिस विल बिकम कायनेटिक एनर्जी अपॉन पाय इंटू एफ इंटू 9. ओके, and this kinetic energy upon pi into f is nothing but what, right? Initial L. So this is L by 9. Okay, so final answer is L by 9 is झाली आपली L dash ची value. So this option D is correct here. Next question. The radius of gyration k of hollow sphere of mass m and radius r about its axis x and y is equal to r. The distance of that axis from the center of sphere is h. The value of h is, ठीक आहे. तर मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एक्स वाय आपल्याला गिवन आहे रे. किती आहे, आर आहे. सॉरी, मोमेंट ऑफ इनर्शिया आहे रेडियस ऑफ गॅरेशन. रेडियस ऑफ गॅरेशन अबाउट एक्स वाय ॲक्सिस गिवन आहे, दॅट इज आर. ओके, सो हा जर एक हॉलो स्पियर असेल तर अबाउट ॲक्सिस ए बी काय असणार, इट इज 2/3 mr². राईट. तर एक्स वाय ॲक्सिसच्या अबाउट जर मला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचं असेल रे, सो इट विल बिकम 2/3 mr² प्लस mh². इथे आपण काय यूज केलं आहे, पॅरलल ॲक्सिस थेरम. ठीक आहे. सो दिस इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एक्स वाय ॲक्सिस. ठीक आहे. आणि याची रेडियस ऑफ गायरेशन आपल्याला आर दिला आहे. राईट. सो रेडियस ऑफ गायरेशन काय असते, इट इज √I/m. ठीक आहे. सो दिस के इज गिवन ॲज आर विच इज इक्वल्स टू मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे, इट इज 2/3 mr² प्लस m इंटू h², दिस होल डिवायडेड बाय m. तर हा m तर कॅन्सल झाला रे. हा स्क्वेअर रूट जर इकडे घेतला म्हणजे r² इज इक्वल्स टू 2/3 r² प्लस h². राईट. सो देअरफॉर दिस h² विल बिकम व्हॉट, it is r² minus 2/3 r². Okay, so this is r² by 3 h². So therefore h will be equals to r by √3. Right. So option A is correct here. Okay. Next question. Radius of gyration of a thin uniform circular disc about its axis passing through its center and perpendicular to plane is kc. Radius of gyration of the same disk about its diameter is kd. Okay, so consider this is the disk, right? So moment of inertia axis passing through its center and perpendicular to plane म्हणजे हे जर ॲक्सिस कन्सिडर केली रे, तर याच्या अबाउट आपल्याला रेडियस ऑफ गायरेशन दिला आहे के सी. ठीक आहे. आणि सेम डिस्क कन्सिडर केली आणि अबाउट दी डायमीटर म्हटलं आहे. राईट. अबाउट डायमीटर, इफ दिस इज द ॲक्सिस, तर याच्या अबाउट रेडियस ऑफ गायरेशन दिला आहे रे के डी. या दोघांचा रेशिओ आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. ठीक आहे. सो फॉर द डिस्क, हे डिस्क आहे. सो इफ ॲक्सिस इज पासिंग थ्रू सेंटर ऑफ मास अँड परपेंडिक्युलर टू प्लेन, याचं मोमेंट ऑफ इनर्शिया असतं रे mr²/2 अँड अबाउट डायमीटर असते mr²/4. राईट. सो देअरफॉर इथे रेडियस ऑफ गायरेशन ऑफ डी डिवायडेड बाय रेडियस ऑफ गायरेशन फॉर सी विच इज इक्वल्स टू, याचा फॉर्म्युला असते ID/m डिवायडेड बाय √, दिस इज IC/m. सो ID इज वॉट, मोमेंट ऑफ इनर्शिया माहिती आहे आपल्याला, लिहिलं इथे. सो दिस इज mr²/4 इंटू m, दिस डिवायडेड बाय, दिस इज mr²/2 इंटू m. m कॅन्सल इथे. राईट. r² पण कॅन्सल रे. सो दिस इज 2/√2/4 येते. सो दॅट इज √1/2 म्हणजेच काय रे, 1/√2. राईट.
1/√2 is the correct answer. करेक्ट काही चुकलंय का? 1/√2 करेक्ट है. ओके, सो ऑप्शन बी इज करेक्ट हियर गाइस. ठीक है, नेक्स्ट क्वेश्चन. A solid sphere of radius r and mass capital M is rotating about its diameter. The moment of inertia of this solid sphere rotating about its axis at a distance r/3 from the center and parallel to the diameter is. ओके, सो एक सॉलिड स्पियर है, रेडियस दिली आहे r, मास इज m, इज रोटेटिंग अबाउट इट्स डायमीटर आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ सॉलिड स्पियर रोटेटिंग ॲट अन ॲक्सिस r/3. हे डिस्टन्स किती आहे? r/3. आणि ह्या ॲक्सिसच्या अबाउट आपल्याला फाइंड आउट करायचं मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार. कसं काढणार रे आपण? याच्यावरती पॅरलल ॲक्सिस थेरम लावणार. ठीक आहे, सो याच्या अबाउट तर माहिती आहे, दॅट इज 2/5 mr² आहे. ओके, so this I equals to 2/5 mr square plus this is mr, here distance है md square, that is d is what? r/3, so this is r square by 9, so this will become mr square, and this is 18 plus 5 by 45. Okay, so this is 23 mr square by 45. Okay, so this is the correct answer, so option C is correct here guys. Next question. 4 point masses m, 2m, 3m and 4m are kept at the corner of ABCD respectively of a square ABCD of side B. The moment of inertia of a system about an axis perpendicular to plane of this square and passing through point D is. ठीक आहे, तर इथे बघा हा एक स्क्वेअर आपल्याला दिला आहे, ज्याची साईड आहे रे बी. Consider this point is A, this point is B, this point is C and this point is D. Okay, आता A पॉइंटला मास आहे रे M, B पॉइंटला आहे 2m, इथे आहे 3m, इथे आहे 4m. आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचं आहे अबाउट अन ॲक्सिस परपेंडिक्युलर टू प्लेन ऑफ स्क्वेअर अँड पासिंग थ्रू पॉईंट डी. म्हणजे या पॉईंटपासून ते पास करत आहे बघा, डीमधनं ते पास करत आहे. ठीक आहे, ह्या पॉईंटला परपेंडिक्युलर आहे, राईट. सो कसं काढणार मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट पॉईंट डी? हे बघा, ह्या मासच्या अबाउट तर 0च येणार. ठीक आहे, तर याचं काय येणार आहे? इट इज हे डिस्टन्स आपल्याला माहिती आहे, सो दिस इज 3m इंटू बी स्क्वेअर. एमचं काय येणार? m इंटू बी स्क्वेअर. ठीक आहे, आणि हे परपेंडिक्युलर डिस्टन्स बनेल, सो दिस इज वॉट? √2b. सो दिस इज प्लस 2m इंटू √2bचा स्क्वेअर म्हणजे 2b square. Okay, so this is 4mb square plus 4mb square, that is 8mb square. So this is the moment of inertia about point D. So option C is correct here guys, 8mb square. ठीक है, next. A system of 5 solid sphere each of mass m and radius r are rotating about the axis a dash as shown in figure. Hence the moment of inertia of the system about axis a dash is. ठीक आहे, तर इथे 5 सॉलिड स्पियर दिला आहे. ठीक आहे, मास m आहे, रेडियस r आहे. ओके, सो हा जर स्पियर आपण बघितला रे, तर हे जे ॲक्सिस आहे इट इज पासिंग थ्रू दी सेंटर ऑफ मास अबाउट दी डायमीटर. ठीक आहे, तर याचं मोमेंट ऑफ इनर्शिया, याचं मोमेंट ऑफ इनर्शिया, याचं मोमेंट ऑफ इनर्शिया सेमच राहणार. काय येणार? 2/5 mr स्क्वेअर. ठीक आहे, असे 3 स्पियर आहेत, तर इंटू 3 करून टाकू आपण. म्हणजे हे किती झालं रे? 6 mr स्क्वेअर बाय 5. ठीक आहे, आता हे जे 2 स्पियर आहे याच्या टँजेन्शियल आहे हे ॲक्सिस. ओके, सो टँजेन्शियलसाठी आपण इथे पॅरलल ॲक्सिस थेरम जर लावला, हे डिस्टन्स किती? r. सो मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दी टँजेंट काय येणार? दिस इज 2/5 mr स्क्वेअर प्लस mr स्क्वेअर. ठीक आहे, सो दिस इज 7 mr स्क्वेअर बाय 5. ओके, सो आपल्याला टोटल काढायचं आहे ना. ओके, सो दिस इज 6 mr स्क्वेअर बाय 5 प्लस दिस इज 7 mr स्क्वेअर बाय 5. आता बघा असे 2 स्पेअर आहे, तर इंटू 2 करावं लागेल इथे पण. सो दिस विल बिकम 20 mr स्क्वेअर बाय 5, म्हणजेच किती रे?
दिस इज 4 mr². ठीक है, सो ऑप्शन सी इज करेक्ट हियर गाइस. नेक्स्ट क्वेश्चन. Two bodies A and B have moment of inertia IA and IB and angular momentum LA and LB respectively. Both of them have same kinetic energy of rotation. So the ratio of LA to LB is. ठीक आहे, सो दोघांची कायनेटिक एनर्जी बघा सेम आहे. ओके, आणि मोमेंट ऑफ इनर्शिया दिला आहे. ठीक आहे, सो कायनेटिक एनर्जी काय असते रे, इट इज हाफ I ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे, सो एकाचं मोमेंट ऑफ इनर्शिया IA, दुसऱ्याचं मोमेंट ऑफ इनर्शिया IB, एकाचा अँग्युलर मोमेंटम LA, दुसऱ्याचा अँग्युलर मोमेंटम LB. ओके, सो दिस इज हाफ, दोघांची कायनेटिक एनर्जी सेम आहे. सो हाफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ A इंटू ओमेगा. तर याला थोडं कन्वर्ट करू आपण, कारण एलच्या टर्म्समध्ये म्हटलं आहे ना. सो दिस इज हाफ I² ओमेगा स्क्वेअर अपॉन I, मल्टिप्लाय केलं, मल्टिप्लाय डिवाइड केला आयनी. सो दिस विल बिकम हाफ L² बाय I. ओके, सो दिस इज हाफ फॉर A it will become LA² divided by IA, which is equals to half, this is LB² divided by IB. ओके, हाफ हाफ कॅन्सल रे, आपल्याला रेशो विचारला आहे LA अपॉन LB. सो LA² अपॉन LB² which is equals to IA अपॉन IB हा स्क्वेअर. देअरफॉर LA अपॉन LB is equals to under root of IA upon IB, right? So option C is correct here, guys. Question is, a solid sphere of mass m and a disk of mass m by 2 have the same radius. The moment of inertia of the disk about a tangent in its plane to the moment of inertia of sphere about its tangent is. ठीक है, एक सॉलिड स्फिअर आहे ज्याचं मास m आहे रे, रेडियस r. एक डिस्क आहे ज्याचा मास आपल्याला दिला आहे m/2 आणि रेडियस सेमच आहे. ठीक आहे, सो सॉलिड स्पिअरच्या टँजंटच्या अबाउट जे मोमेंट ऑफ इनर्शिया असते, ओके, ते काय असते आता लर्न पण झालं असेल, दॅट इज 7/5 mr². ठीक आहे, नसेल माहिती तर याचं माहिती आहे 2/5 mr², राईट. तर इथे आपण पॅरलल ॲक्सिस थेरम लावून फाइंड आउट करू शकतो. ठीक आहे, आणि डिस्कचं जर म्हटलं तर डिस्कचं आपल्याला काय म्हटलं आहे अबाउट डिस्क, अबाउट टँजंट इन इट्स प्लेन. ओके, म्हणजे हे जे टँजंट आहे दिस इज पॅरलल टू दी ॲक्सिस विच इज अलॉंग द डायमीटर. अलॉंग द डायमीटर डिस्कचं मोमेंट ऑफ इनर्शिया असतं रे mr²/4. तर इथे जर पॅरलल ॲक्सिस थेरम लावला आपण, सो दिस विल बिकम mr²/4 प्लस mr². ठीक आहे, कारण हे डिस्टन्स तर आरच आहे. सो दिस विल बिकम 5 mr²/4. ठीक आहे, तर ह्या दोघांचा रेशो विचारला आहे रे. सो डिस्क अपॉन स्पियर विचारला आहे. ठीक आहे, सो दिस इज 5 mr²/4, दिस होल डिवायडेड बाय 7/5 mr². इथे r² कॅन्सल, आणि डिस्कचं मास किती आहे m/2, म्हणजे हे m/2 to 4 डिवायडेड बाय 7/5 इंटू m पण इथे कॅन्सल होणार. सो दिस इज 25 डिवायडेड बाय 8 into 7, that is 56. Okay, so 25/56 is the correct answer. So option B is correct here, guys. Next question. A uniform solid cylinder with radius r and length L has moment of inertia I1 about the axis of cylinder. A concentric solid cylinder of radius r/2 and length L/2 is curved out of the original cylinder. If I2 is the moment of inertia of the curved out portion of cylinder, then I1/I2 is. ठीक आहे, आपल्याकडे एक सिलेंडर आहे. ठीक आहे, लेंथ इज L, रेडियस इज R, and this is the axis of rotation. ओके, आणि सॉलिड युनिफॉर्म सॉलिड सिलेंडर आहे. तर अबाउट दिस ॲक्सिस मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सॉलिड सिलेंडर काय असते रे, इट इज mr²/2. ओके, त्यानंतर इथे काय म्हटले, द कॉन्सेंट्रिक सॉलिड सिलेंडर ऑफ रेडियस r/2. याच्यामधनं एक सिलेंडर आपण काढला ज्याची रेडियस किती आहे आता r/2 आणि याची लेंथ किती L/2. ओके,
इफ I2 इज द मोमेंट ऑफ इनर्शिया, याचा अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया I2, याचा I1. सो इथे पण काय येणार रे, इट इज एम डॅश आर बाय टूचा होल स्क्वेअर बाय 2. ठीक आहे. तर इथे एम डॅश आपल्याला फाइंड आउट करावं लागेल. आता एम डॅश म्हणजे काय रे, याचं मास असणार आहे आणि याचं मास मी एम कन्सिडर करतो, याचं मास एम डॅश घेऊ. आता सेमच मटेरियल आहे म्हणजे डेन्सिटी दोघांची सेमच असणार. ठीक आहे. सो डेन्सिटी ऑफ सिलेंडर इज वॉट रे, मास अपॉन व्हॉल्यूम, राईट. सो दोघांची डेन्सिटी सेमच असणार. सो डेन्सिटी ऑफ दिस सिलेंडर जर मी लिहिला, इट इज मास अपॉन व्हॉल्यूम काय येणार, इट इज पाय आर स्क्वेअर एल. ठीक आहे, विच इज इक्वल्स टू, याची डेन्सिटी मास इज एम डॅश डिवायडेड बाय पाय आर स्क्वेअर, रेडियस किती आहे आर बाय टू म्हणजे आर स्क्वेअर बाय 4 आणि लेंथ किती रे एल बाय टू म्हणजे एल बाय टू. ओके. सो दिस पाय विल गेट कॅन्सल, आर स्क्वेअर एल विल गेट कॅन्सल. ओके. सो दिस इज एम डॅशची जी व्हॅल्यू येणार दॅट इज एम बाय 8. ठीक आहे, एम डॅशची व्हॅल्यू आली एम बाय 8, हे इथे पुट करणार आपण. ठीक आहे. सो दिस इज एम बाय 8 आर स्क्वेअर बाय 4 डिवाइड बाय 2. आणि इथे आपल्याला रेशो विचारला आहे I1 upon I2. Okay, so this is mr square by 2 whole divided by, this is mr square divided by this is 4 na, 32 to 2 mr square cancel re. So this you are getting 32. Okay, so 32 is to 1 is the correct answer, right? So option D is correct here, guys. Next question. Solid sphere is rotating about an axis as shown in figure. If radius of this sphere is 5 centimeter, याची radius आपल्याला 5 centimeter दिली आहे, then the radius of gyration about that axis will be under root a centimeter. The under root x as पाहिजे इथे, under root x, the value of x is. ठीक आहे. तर इथे हे एक सॉलिड स्फिअर आहे, तर याच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया 2/5 mr स्क्वेअर, राईट. आणि ह्या ॲक्सिसच्या अबाउट जर काढायचं असेल, सो दॅट इज 2/5 mr स्क्वेअर प्लस एम आर स्क्वेअर, म्हणजे हे जे डिस्टन्स आहे बघा, याची रेडियस, ओके, हे डिस्टन्स 10, राईट. सो दिस इज एम आर स्क्वेअर म्हणजे 10चा स्क्वेअर, दॅट इज 100, राईट. सो दिस इज 2/5. मास किती दिलं आहे रे, मास दिलं आहे का, नाही. ठीक आहे. सो एम आर रेडियस दिली आहे 5 सेंटीमीटर. सो दिस इज 25 प्लस एम इंटू 100, राईट. सो दिस इज 5 this is 10 m plus this, so it will become 110 m. this is the moment of inertia. ठीक आहे. बट आपल्याला रेडियस ऑफ गायरेशन म्हटलं आहे. सो रेडियस ऑफ गायरेशन के इज इक्वल्स टू वॉट, अंडर रूट ऑफ आय बाय एम. ओके. सो आयची व्हॅल्यू किती आहे 110 m डिवायडेड बाय एम. दिस विल गेट कॅन्सल, तर काय येतं अंडर रूट ऑफ 110. ठीक आहे. आणि हेच आपलं अंडर रूट ऑफ एक्स आहे. सो एक्सची व्हॅल्यू आपल्याला विचारली आहे. सो एक्स इज वॉट रे 110. So option B is correct here, guys. Next question. A solid sphere has mass capital M and radius capital R. Its moment of inertia about a parallel axis passing through a point at a distance r by 3 from its center is. ठीक है, solid sphere, right, r by 3 distance है. Okay, या axis about that is 2/5 mr square. ॲक्सिसच्या अबाउट काढायचं आहे, पॅरलल ॲक्सिस थेरम लावणार आहे सरळ. 2/5 mr स्क्वेअर, हे काढलं पण आहे आपण, राईट. याचा आन्सर किती येणार आहे, हे आलं होतं 23 mr स्क्वेअर बाय 45. ओके. नेक्स्ट क्वेश्चन. द पॉवर P इज सप्लाइड टू अ रोटेटिंग बॉडी having moment of inertia I and angular acceleration alpha. Its instantaneous angular velocity is. Okay. सो लिनियरच्या केसमध्ये पॉवरचा फॉर्म्युला काय असतं रे, फोर्स इंटू वेलॉसिटी. ठीक आहे. आणि अँग्युलरमध्ये किंवा रोटेटिंग बॉडीमध्ये पॉवरचा फॉर्म्युला काय असणार, फोर्सच्या जागी येणार टॉर्क, व्हीच्या जागी येणार ओमेगा. ठीक आहे. सो दिस टॉर्क इज व्हॉट, इट इज आय अल्फा इंटू ओमेगा. पॉवर आपल्याला अँग्युलर वेलॉसिटी काढायची म्हणजे ओमेगा. सो ओमेगा इज इक्वल्स टू व्हॉट रे पी अपॉन आय अल्फा, राईट. सो ऑप्शन D is correct here, guys.
Question is, if Earth suddenly contract to one third of its present size without changing in its mass, the ratio kinetic energy of Earth after and before the contraction will be. Okay. Let's consider this is the Earth. Earth is assumed to be rotating sphere about itself. Okay. Let's say this is the axis of rotation, mass is m, radius is r. ठीक आहे. त्यानंतर अर्थ कॉन्ट्रॅक्ट झाली तर मास तर एमच आहे रे, रेडियस आर बाय 3 होणार, वन थर्डनी कॉन्ट्रॅक्ट झाली. ठीक आहे. नाऊ इनिशियली मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2/5 एम आर स्क्वेअर आणि याचा काय असणार, इट इज 2/5 एम आर स्क्वेअर म्हणजे आर स्क्वेअर बाय 9. ठीक आहे. यानंतर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे रेशो ऑफ कायनेटिक एनर्जी, म्हणजे कायनेटिक एनर्जी फायनल म्हणजेच कायनेटिक एनर्जी ऑफ सेकंड डिवायडेड बाय कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट विच इज इक्वल्स टू काय असतं रे, हाफ आय ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे. डिवायडेड बाय I1 ओमेगा 1. दिस इज हाफ I2 ओमेगा 2 स्क्वेअर. ठीक आहे. सो दिस इज I1 ओमेगा 1 स्क्वेअर डिवायडेड बाय I2 ओमेगा 2 स्क्वेअर. ठीक आहे. तर I1 आणि I2चा रेशो तर माहिती आहे, बट ओमेगा 1 आणि ओमेगा 2 काढावं लागेल. ठीक आहे. तर इथे अँग्युलर मोमेंटम कन्झर्व असणार, नेट टॉर्क तर 0 आहे. सो देअर फोर इनिशियल अँग्युलर मोमेंटम इज इक्वल्स टू फायनल अँग्युलर मोमेंटम काय असतं रे, it is I omega. So I1 omega 1 which is equals to I2 omega 2. I1 is 2/5 mr square omega 1 which is equals to I2 is 2/5 mr square by 9 into omega 2. Okay, so therefore this omega 1 by omega 2 mr square 2/5 cancel, and this is equals to what, 1 by 9. Okay. So I1 upon I2 चा रेशो काय बनेल, दिस इज 2/5 एम आर स्क्वेअर बाय 9 इंटू एक मिनिट इथे 2 येणार. ठीक आहे. आणि खाली 1 येणार. सो दिस इज 2, दिस इज 1, 2 1, दिस इज 2 and this is 1. Okay. So into omega 2 divided by this is 2/5 mr square into omega 1. Okay. So mr square omega square 2/5 cancel, and this is 1 by 9 into square. So omega 2 upon omega 1 ची व्हॅल्यू किती येणार, 9 चा स्क्वेअर. सो दिस इज 9. ओके. सो ऑप्शन ए इज करेक्ट आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन. A solid sphere of mass 1 kg rolls without slipping on a plane surface. Its kinetic energy is 7 into 10 raised to power minus 3 joule. The speed of the center of mass of the sphere in centimeter per second is. ठीक आहे. सो रोलिंग होत आहे म्हणजे कायनेटिक एनर्जी विच इज इक्वल्स टू कायनेटिक एनर्जी ड्यू टू रोटेशनल मोशन आणि ट्रान्सलेशनल मोशन दोन्ही येणार. दिस इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर प्लस हाफ एम व्ही स्क्वेअर. ठीक आहे. सो दिस इज हाफ सॉलिड स्क्वेअर आहे. सो मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2/5 एम आर स्क्वेअर आणि ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू इट इज व्ही स्क्वेअर बाय आर स्क्वेअर. आर स्क्वेअर कॅन्सल प्लस दिस इज हाफ एम इंटू व्ही स्क्वेअर. कायनेटिक एनर्जी किती दिली आहे, 7 into 10 raised to power minus 3. So this will become mv square by 5 plus mv square by 2. Okay, so this is 7 mv square by 10 which is equals to 7 into 10 raised to power minus 3. 7 cancel आणि मास तर 1च आहे रे. सो therefore v square is equals to 10 raised to power minus 2 बनेल. राईट. सो therefore v is equals to what, अंडर रूट ऑफ दिस म्हणजे 10 raised to power minus 1. राईट. सो हे झाली वेलॉसिटी, बट दिस इज इन मीटर पर सेकंड. राईट. मीटर पर सेकंड. आपल्याला सेंटीमीटर पर सेकंडमध्ये पाहिजे तर मल्टिप्लाय बाय 100. सो दिस इज वॉट रे, 10 सेंटीमीटर पर सेकंड. राईट. सो ऑप्शन बी इज करेक्ट हियर गाइस, 10 सेंटीमीटर पर सेकंड. नेक्स्ट क्वेश्चन. Moment of inertia of a disk of mass m and radius r about any of its diameter is mr square by 4. The moment of inertia of disk about an axis normal to the disk and passing through the edge. Okay. असं म्हटलंय बघा.
ह्या पॉईंटपासनं जर ॲक्सिस एखादी पास होत असेल परपेंडिक्युलर टू दिस पॉईंट ए, तर ह्या पॉईंटच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार, ठीक आहे. सो इफ ॲक्सिस हे जर आपण डिस्क कन्सिडर केली आणि इफ दिस इज द ॲक्सिस पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास अँड परपेंडिक्युलर टू प्लेन, तर याचं मोमेंट ऑफ इनर्शिया असतं रे mr²/2. ओके, तर इथे आपण पॅरलल ॲक्सिस थेरम लावू शकतो आणि हे डिस्टन्स r आहे. सो देअर फॉर मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ए इज व्हॉट, it is mr²/2 plus mr². So this will become 3mr²/2. So x ची व्हॅल्यू इथे किती येते बघा, 3. So option B is correct here guys. Next question. The relative angular speed of hour hand and minute hand of the clock is. ओके, तर पहिले अँग्युलर स्पीड ऑफ आवर हँड काढू रे. ओके, ओमेगा इक्वल्स टू काय असते, इट इज 2π डिवायडेड बाय आवर हँडला किती टाईम लागेल एक कम्प्लीट रोटेशन करण्यासाठी, 12 आवर्स. सो दिस इज 2π डिवायडेड बाय 12 आणि 1 आवर म्हणजे 3600 सेकंड्स. ओके, सो दिस इज 6 अँड दिस इज पाय डिवायडेड बाय 21600. ठीक आहे. सो दिस इज द अँग्युलर वेलॉसिटी ऑफ आवर हँड. त्याच्यानंतर सिमिलरली अँग्युलर वेलॉसिटी ऑफ मिनिट हँड फाइंड आउट करू. सो दिस इज 2π डिवायडेड बाय मिनिट हँडला किती टाईम लागेल कंप्लीट रोटेशनसाठी, 1 आवर, राईट, 1 आवर. सो दिस इज 2π डिवायडेड बाय 3600, राईट. सो दिस इज पाय डिवायडेड बाय दिस इज 18, राईट. सो 1800. आता आपल्याला रिलेटिव्ह अँग्युलर स्पीड काढायची आहे रे. ओके, रिलेटिव्ह अँग्युलर स्पीड म्हणजे काय, इट इज अँग्युलर स्पीड ऑफ मिनिट हँड minus angular speed of our hand. Okay, we have to find out this value. So this is pi upon 1800 minus pi divided by 21600. तर इथे pi upon 100 ला जर आपण कॉमन काढलं रे, सो हे काय बनेल बघा, इट इज 216 minus 18 divided by 18 into 216. ठीक आहे. सो दिस इज pi by 100 into हे बनेल 198 डिवायडेड बाय 18 into 216 and 18 11 जा. ओके, सो दिस इज 11 pi divided by 21600, right. So option C is correct here guys. Next question. A disc of radius 0.4 meter and mass 1 kg rotate about the axis passing through its center and perpendicular to plane. The angular acceleration is 10 radian per second square. The tangential force is, okay. So passing through its center and perpendicular to plane, right. So this is the axis of rotation, okay, passing through the center and perpendicular to plane. सो डिस्कच्या केसमध्ये याचं मोमेंट ऑफ इनर्शिया असतं रे mr²/2 अबाउट दिस ॲक्सिस, राईट. सो वी नो दॅट टॉर्क इज इक्वल्स टू वॉट, इट इज I अल्फा. ओके, आणि टॉर्क काय असते, इट इज फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स विच इज R. टँजेन्शियल फोर्स, बरोबर ना, म्हणजे इथे फोर्स लावला आहे आपण टँजेन्शियल फोर्स, विच इज इक्वल्स टू मोमेंट ऑफ इनर्शिया, इट इज mr²/2 इंटू अल्फाची व्हॅल्यू तर माहिती आहे 10 रेडियन पर सेकंड स्क्वेअर. So this force which is equals to mass किती आहे 1 आणि रेडियस 0.4 चा स्क्वेअर, एक आर तर इथे कॅन्सलच होऊन जाईल. ओके, म्हणजे इथे 0.4 उरणार फक्त, डिवाइड बाय 2 इंटू 10. सो दिस इज 4/2 म्हणजे किती रे, 2 न्यूटन, राईट. सो 2 न्यूटनचा फोर्स लागणार इथे. The question is the moment of inertia of a ring about an axis passing through its center and perpendicular to plane is I. So consider this is the ring, axis passing through center and perpendicular to plane. Moment of inertia is I. It is rotating with angular velocity omega. Another identical ring is gently placed on it that their center coincide. आणखी एक दुसरी रिंग याच्यावर आपण ठेवली आहे रे. ओके, ज्याचे सेंटर तर कोइन्साइड करत आहे. इफ बोथ द रिंग आर रोटेटिंग अबाउट द सेम ॲक्सिस देन द लॉस इन कायनेटिक एनर्जी.
तर बघा लॉस इन कायनेटिक एनर्जी फाइंड आउट करायची म्हणजे पहिले एक रिंग होती, त्याची काहीतरी इनिशियल कायनेटिक एनर्जी असणार. आता दुसरी रिंग ठेवल्यावर नंतर दोघांची काहीतरी फायनल कायनेटिक एनर्जी असेल आहे. ओके, सो लॉस आपल्याला काढायचं आहे म्हणजे इनिशियल कायनेटिक एनर्जी मायनस फायनल कायनेटिक एनर्जी हे व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे इथे. ठीक आहे, सो the kinetic energy काढू. इनिशियल कायनेटिक एनर्जी इट इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे, सो दिस इज हाफ मोमेंट ऑफ इनर्शिया तर आयच आहे आणि ओमेगा स्क्वेअर राईट. सो ओमेगा इनिशियली इट इज ओमेगा इनिशियल स्क्वेअर. ओके, त्याच्यानंतर फायनल कायनेटिक एनर्जी इट इज हाफ. आता दुसरी सिमिलर रिंग आहे ना, तर मोमेंट ऑफ इनर्शिया 2 टाइम्स होणार, कारण मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतं, इट इज एम आर स्क्वेअर राईट. इफ ॲक्सिस इज परपेंडिक्युलर टू प्लेन अँड पासिंग थ्रू द सेंटर, तर मास 2 टाइम्स होऊन जाईल. सो दॅट्स वाय वी कॅन राईट इट इज 2 टाइम्स आय इंटू ओमेगा फायनलचा स्क्वेअर. ठीक आहे, तर इथे बघा ओमेगा इनिशियल ओमेगा फायनल हे आपल्याला फाइंड आउट करावं लागेल. ठीक आहे, सो ओमेगा इनिशियल आपल्याला दिला आहे ओमेगा आहे. ओके, सो याच्यावरती बघा नेट टॉर्क तर 0 आहे, सो अँग्युलर मोमेंटम कन्झर्व असणार. इनिशियल अँग्युलर मोमेंटम इज इक्वल्स टू फायनल अँग्युलर मोमेंटम. ठीक आहे, सो दिस इज I1 omega 1 which is equals to I2 omega 2. So this is I1 is I, omega 1 is omega, and this I2 is 2 times I, omega 2 आपल्याला काढायचं आहे. So this I will get cancelled. So omega 2 ची व्हॅल्यू किती मिळते रे, ओमेगा बाय 2. ओके, सो दिस इज हाफ 2I इंटू ओमेगा फायनलचा स्क्वेअर म्हणजे ओमेगा स्क्वेअर बाय 4 असं काहीतरी मिळतं इक्वेशन. ठीक आहे, सो दिस इज इनिशियल अँड दिस इज वॉट रे फायनल. ह्या दोघांना सबट्रॅक्ट करावं लागेल आता. सो दिस इज हाफ आय ओमेगा स्क्वेअर मायनस दिस इज हाफ, this 2 will get cancelled. So this is I omega square by 4 बरोबर. So this is 4 minus 2, it is 2I omega square by 8 म्हणजे किती रे, I omega square by 4 right. So option C is correct here. ठीक है, so this is the loss in kinetic energy. Next question, let M and L be the mass and length of a thin uniform rod respectively. In first case, axis of rotation is passing through the center and perpendicular to length of the rod. Okay, consider this is the rod, axis is passing through center and perpendicular to length of the rod. तर याच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया असतं रे ml स्क्वेअर बाय 12. ओके, आणि सेकंड केसमध्ये काय म्हटलं आहे, ॲक्सिस ऑफ रोटेशन इज पासिंग थ्रू वन एंड अँड परपेंडिक्युलर टू लेंथ ऑफ द रॉड, म्हणजे असं काहीतरी आहे. आणि याचं मोमेंट ऑफ इनर्शिया असतं ml स्क्वेअर बाय 3. ओके, किंवा आपण फाइंड आउट पण करू शकतो, हे लेंथ तर l/2 बनेल. सो इथे पॅरलल ॲक्सिस थेरम लावून हे रिझल्ट तुम्ही काढू शकता. ठीक आहे, जर लर्न नसेल तर. सो ह्या दोघांचा रेशो घ्यायचा आहे फक्त इथे. Okay, the ratio of radius of gyration in first case to the radius of gyration in second case. So radius of gyration in first divided by radius of gyration in second is what, right? It is I upon m aste divided by under root I upon m. Okay, so this is ml square by 12 into m, mm cancel, whole divided by this is ml square by 3 into m, mm cancel, right? So l square पण कॅन्सल होऊन जाईल. सो दिस इज अंडर रूट ऑफ 3 बाय 12 दॅट इज अंडर रूट ऑफ 1 बाय 4 म्हणजे किती रे, 1 बाय 2 राईट. सो 1 बाय 2 इज द करेक्ट आन्सर. सो ऑप्शन बी इज करेक्ट हियर गाइज. नेक्स्ट क्वेश्चन, a wheel is rotating at 600 rpm about its axis. Okay, so omega initial आपल्याला दिलाय बघा किती आहे, 600 rpm about its axis. When the power is cut off it come to rest. रेस्टला आली म्हणजे ओमेगा फायनल किती, 0. रेस्ट इन हाफ अ मिनिट, टाईम पण दिला आहे हाफ मिनिट म्हणजे 30 हाफ मिनिट 30 सेकंड्स. ओके, so we have to find out the retardation in radian per second square. So formula कुठला यूज करणार, ओमेगा फायनल विच इज इक्वल्स टू ओमेगा इनिशियल प्लस अल्फा इंटू टी. ओमेगा फायनल इज 0,
ओमेगा इनिशियली 60 RPM, याला कन्वर्ट करू रे. RPMला जर RPSमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर मल्टिप्लाय बाय 2π/60. बरोबर. 1 RPM म्हणजे 2π रेडियन आणि 1 मिनिट म्हणजे 60 सेकंड. तर हे झालं आपलं रेडियन पर सेकंडमध्ये आता. सो दिस इज 0 0 कॅन्सल, दिस इज 6, सो दिस इज 10 म्हणजे किती रे 20 पाय. ओके. प्लस अल्फा इंटू टाइम किती आहे 30. ओके. सो देअरफॉर दिस 20 पाय डिवायडेड बाय 30 विच इज इक्वल्स टू अल्फा. हे निगेटिव्हमध्ये येणार 0 0. सो दॅट इज 2/3 पाय is equals to alpha. So this is our retardation, right? Retardation म्हटलंय, so that's why negative sign तुम्ही इथे neglect करू शकता. So this is 2/3 into pi. So option A is correct here, guys. Next question. A flywheel rotating about a fixed axis has a kinetic energy 500 joule. If its angular frequency is 5 hertz, angular frequency omega दिलाय 5 hertz. If its angular frequency is 5 hertz, then calculate the moment of inertia of the wheel about its axis of rotation. ठीक आहे. हे बघा, हे ओमेगा नाही आहे रे, आपल्याला एफ दिलं आहे. ठीक आहे, राईट. कारण ओमेगा असतं तर त्याचं युनिट रेडियन पर सेकंड, कारण इथे हर्ट्समध्ये दिलं आहे ना. सो कायनेटिक एनर्जी गिवन आहे किती आहे 500 जूल आणि फ्रिक्वेन्सी गिवन आहे रे 5 हर्ट्स. मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड आउट करायचं आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ व्हील अबाउट ॲक्सिस ऑफ रोटेशन. सो कायनेटिक एनर्जी इज इक्वल्स टू काय असतं रे 12 I ओमेगा स्क्वेअर, राईट. सो दिस इज हाफ, दिस इज I इंटू ओमेगाला आपण लिहू शकतो 2πf, ह्याचा होल स्क्वेअर घ्यावा लागेल. ठीक आहे. कायनेटिक एनर्जी 500. So this is 500 is equals to 1/2 into I into 2चा स्क्वेअर 4 into pi square into f square आणि फ्रिक्वेन्सी किती आहे 5 ना, 5चा स्क्वेअर 25. ओके. सो हिअर दिस 1/2 into हे 2 बनून जाईल, राईट. सो दिस इज I into 2 into this is 50 to pi squareची व्हॅल्यू 10 दिली आहे रे, 10 विच इज इक्वल्स टू 500. सो यू कॅन सी दिस इज 500 आणि इकडे पण 500 हे कॅन्सल होऊन जाईल. सो देअरफॉर दिस I विल बी इक्वल्स टू वॉट रे 1. ओके. सो यू कॅन सी ऑप्शन बी इज करेक्ट हिअर, गाईज. ओके. तर हे सर्व क्वेश्चन झालेत रे 2026 मध्ये जे प्रश्न विचारले होते रोटेशनमधले. आय होप तुम्हाला सर्व क्वेश्चन्स जे आहेत ते क्लिअर झाले असतील. थँक्यू गाईज.